IPLचा रणसंग्राम 2022 या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी सुचरित आणि माझा मित्र निलेश. आम्ही आजच्या सामन्याबद्दल बोलणारच आहोत. आजचा सामना आहे सामना नंबर 7 लखनौ सुपर जायंट्स आणि CSK चेन्नई सुपर किंग्स यांच्यामध्ये. आणि समोरासमोर आले दोन मातब्बर कॅप्टन, दोघंही भारताकडून रेग्युलरली खेळणारे असे कॅप्टन समोरासमोर आले. तर प्रथम आपण बोलूया कॅप्टन्सकडे, KL राहुल आणि रवींद्र जडेजा. निलेश. यस, अगदी खरं आहे. तू म्हणालास तसं 7वी मॅच आहे आणि 7 नंबर कोणासाठी फेमस आहे सगळ्यांना माहिती आहे. जर्सीवरती 7 नंबर कोणाचा असतो ते सर्वांना माहिती आहे. थलायवा इज बॅक. 50 करून बसलेला आहे तो आणि 7 तारीख आहे. 7 नंबरचा जर्सी आहे. सगळंच जुळून आलंय रे परत एकदा. म्हणजे सुरुवात आज बहुतेक त्याची जोरदार होणार आहे, याच्यात तर काही शंका मला वाटत नाही आहे. तू म्हणालास दोन कॅप्टन विषयी आपण बोलणार आहोत, KL राहुल आणि रवींद्र जडेजा. सर रवींद्र जडेजा असं खरंच म्हणायला हरकत नाही आता. आणि त्यात तुला तर सर ऐकायची सवय पण आहे, त्यामुळे तुला असं जरा आपल्या बरोबरचं वाटत असेल. पण खरंच सर रवींद्र जडेजा जबाबदारीपूर्वक करतायत. पहिली मॅच हारलाय तो, काही हरकत नाही आहे. त्याच्याकरता पण नवीन होतं, सगळ्यांची बॅलन्स कसं करून घेणं. सर्वात महत्त्वाचा विषय काय असतो तुला माहिती आहे IPL मधला, जो बऱ्याच कर्णधारांनी बोलून दाखवलाय, कम्युनिकेशन. ज्यावेळेस तुम्ही असता भारतासाठी खेळत असता, अरे थोडा इधर हो जा, अरे थोडा उधर हो जा असं बोलू शकता. पण जर तुम्ही डॅवन ब्रॉवला म्हणाला अरे थोडा इधर हो जा, तो म्हणा व्हॉट मॅन व्हॉट आर यू सेइंग, तर त्याला तू सांगणार काय. त्यामुळे त्याच्या भाषेमध्येच त्याला तुला समजायला लागतं. तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तो थोडासा जडेजा कुठेतरी गडबडताना दिसला आणि मग डोक्याला हात म्हणून जात, अरे नाही असं नाही, मग हात करून सांगत होता. पण मजा येणार आहे दोघांच्या मॅचमध्ये आज. हा, आणि आमच्या टीमचा कॅप्टन आहे KL राहुल. भारताकरता भरपूर खेळलेला आहे. पहिली मॅच जर आपण बघितली तर तो भले बॅटिंग करताना 0वर आऊट झाला असेल, पण प्रोफेशनल आहे तो. ह्याचा परिणाम पुढच्या मॅचवर काही होऊ देणार नाही. कॅप्टन म्हणून जर आपण त्याच्याकडे बघितलं तर मला अनेकदा असं वाटतं की तो कॅप्टन ना खूप विचार करून निर्णय घेणारा असा कॅप्टन आहे. शांत आहे डोक्यानी, घाई गडबड करणारा नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की तो आणि रवींद्र जडेजा वेगळ्याच प्रकारचा कॅप्टन आहे. आपण बघितलं पहिल्या सामन्यात, तर हे खूप छान एक द्वंद्व, एक फाईट इथे आपल्याला बघायला मिळू शकते असं मला वाटतं. तर हे दोन कप्तान तर आहेतच आणि ते खेळणार आहेत आज ब्रेबॉर्न स्टेडियम इथे. आज संध्याकाळी 7:30 वाजता ही मॅच बघायला विसरू नका तुम्ही मंडळी. आणि ब्रेबॉर्न स्टेडियमबद्दल एक छोटीशी गोष्ट सांगतो. 85 वर्ष जुनं हे स्टेडियम आहे निलेश. इथे अनेक टेस्ट मॅचेस 1948 पासून पुढे घडलेल्या आहेत. 17 टेस्ट मॅचेस तिथे आस्थागत झालेले आहेत. ODIs झालेले आहेत, T20चे सामने झालेले आहेत, वर्ल्ड कप T20चे सामने तिथे झालेले आहेत का. त्यामुळे खूप इतिहास आहे याच्या मागे. पण इकडचं पिच आणि आउटफील्ड याच्याबद्दल तू काय सांगशील? पिच आणि आउटफील्ड आता आपण बघतोय IPLचीच एक तराजी या वर्षीचं झालेलं आहे. एक पॅटर्न सेट होतो दरवर्षी IPLचा, तसाही यावर्षी सेट झालाय. तो म्हणजे काय, टॉस जिंकलात तर तुम्ही पहिले बॉलिंग घ्या, चेस करा. कारण जी गोष्ट तुम्ही करताय चेस करताना ती तुमच्या योग्य पाड्यात पडते, म्हणजे विनिंग स्ट्रीममध्ये पडते असं त्याला म्हणायला हरकत नाही. त्यामुळे विकेट नक्कीच चांगला आहे. बॅटिंगला साथ देणारे विकेट जरी असलं तरी पण तुम्ही टॉस जिंकल्यानंतर बॉलिंगच घ्यायला पाहिजे असं मला वाटतंय. 2 कारण मी त्याकरता देईन. एक तर बॉल ओला होतोय, मॉइश्चर खूप होतंय आणि थोडंसं ना कुठेतरी अजून ही सगळी मंडळी प्रेशरमध्ये खेळतात. त्यामुळे थोडंसं यावरती लक्ष द्यायला पाहिजे. जरूर. आणि मुंबईकरांना जी सुद्धा आपल्या पुणेकरांसारखीच मेजवानी आहे, त्याच्यातली ही पुढची मेजवानी आता चर्चगेट आणि वानखेडे स्टेडियमच्या आसपास राहणारी मंडळी तर चालत जाऊ शकतील या मॅचला. येऊया प्लेइंग 11. एक्झॅक्टली संघ कसा असेल एक अंदाज बांधतोय मी इथे. मी बोलतोय LSG बद्दल. प्लेइंग 11 साधारण अशी असेल. KL राहुल कॅप्टन तर आहेतच आणि ओपनला खेळणार आहे तो 100%. आणि मला असं वाटतंय की तो 0 पहिल्या मॅचमधला विसरून तो आज काहीतरी कमाल करू शकेल. क्विंटन डिकॉक, जो आपल्याला शंका होती खेळेल न खेळेल वगैरे, पण तो शेवटी खेळून गेला. आणि परत त्यांनी काही फार मोठा असा चमत्कार नाही केला पहिल्याच सामन्यात. मे बी आल्या ॲडजस्ट व्हायला त्या सगळ्या कंडिशन्सचा थोडा वेळ लागतो. मोठा विमान प्रवास करून आला असेल तर ठीक आहे, तोही क्लिक होऊ शकतो. तो आपल्याला माहिती आहे तो भयंकर टॅलेंटेड आहे आणि डावखोरा उजवा हे सगळं कॉम्बिनेशन सगळं त्यांना मिळते बरोबर ओपनिंग कॉम्बिनेशनमध्ये. एविन लुईस तर आहेच. हा एविन लुईस एस्पेशली त्याला तुम्ही
मिडल लेग ह्या कुठल्याही भागात टाका आणि तो तुम्हाला चौके आणि छक्केच दाखवतो, अशी याची प्रसिद्धी आहे. लेग साईडला भयंकर स्ट्रॉंग आहे. मनीष पांडे मागच्या वेळेला त्याला सूर गवसत होता आणि तेव्हा बिचारा लवकर सापडला, पण परत त्यांनी फिल्डिंगमध्ये कमाल करून दाखवलेलीच आहे. पण त्यालाही आता परत एक संधी आहे की त्यांनी प्रूव्ह करावं की नाही, मी ह्या IPL वर माझा छाप सोडूनच जाणार आहे. रन्स करायची गरज आहे त्याला, जरूर गरज आहे. आणि मागच्या मॅचमध्ये उत्तम खेळला तो, तू जसं प्रेडिक्ट केलंच होतंस. म्हणजे दीपक हुडा काय बॅटिंग केली आहे त्यांनी. आल्या आल्या एकदम त्यांनी असा काही चमत्कार केला नाही, पण त्यांनी आधी आल्या आल्या पिच कंडिशन सगळा अंदाज घेतला. पहिल्या विकेट लवकर गेलेल्या होत्या, त्यामुळे झटकन त्यांनी चौकार षटकार सुरू केले नाही. आणि सेट झाल्यानंतर मात्र त्यांनी जी काही आतषबाजी केली ना, बघण्यासारखी होती रे. सो म्हणजे ऑल अराउंड द ग्राउंड, असं काही इकडे पार्शल लेग साईडला ऑफ साईडला असं काही त्यांनी दाखवलं नाही. मला फार आवडलं ते. तर तो तर असणारच. आयुष्य बदोनी नवीन नाव होतं आणि काही अंशी त्याच्यावर अन्यायही झाला असं काही ठिकाणी बोललं जात होतं की तो पूर्वी अंडर-19च्या लेवलला असताना खूप चांगला खेळत होता, कदाचित भारताकरताही खेळून जाईल का काय असं वाटत होतं, पण तो दिल्लीच्याही संघामध्ये येऊ शकला नव्हता. आणि फायनली बघा, जेव्हा चान्स मिळतो ना तेव्हा तो ऑपॉर्च्युनिटी तुम्ही जर धरून ठेवलीत ना आणि त्याचं काहीतरी सोनं केलं तर काय होतं बघा. पहिली IPLची मॅच आणि ह्या माणसाने उत्तमपैकी 54 रन्स करून सिद्ध करून टाकलं की येस, आय बिलॉंग टू दिस. पहिल्याच मॅचमध्ये 50. मी तेच सांगत होतो, मित्रांची बोलताना आमची चर्चा झाली. हा जसा कुठे बाहेर जरी दिसला ना आपल्याला तर वाटणार पण नाही हा क्रिकेटर आहे. एवढा असा छोटासा 4-4.5 फुटीच माणूस आहे, असे काय स्ट्रॉंगली बिल्ड मुलगा आहे अशातलाही भाग नाही. पण त्याला कॉन्फिडन्स जो आहे ना, ज्यावेळेस तो पॅड घालतो, हातात ग्लोव्ज घालतो आणि बॅट घेतो, त्यावेळेस तो कॉन्फिडन्स आहे तो अप्रतिम आहे, इट्स काय हाय. त्यामुळे तो खूप छान बॅटिंग करेल. एक आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला त्याची आवडली की तो खूप सेन्सिबल वाटला मला. म्हणजे आल्यानंतर जेव्हा परिस्थिती कठीणच होती तेव्हा लिटरली डिफेंड करत होता, डॉट बॉल जाऊ देत होता, ढकलून सिंगल्स काढत होता आणि त्याच्यानंतर जसा त्याचा जम बसला तसा तो छान खेळायला लागला. स्ट्रोक मेकिंग त्यांनी सुरू केलं तर तो तर असणारच. कृणाल पांड्यानी फार छान बॉलिंग केली रे मागच्या मॅचला. आणि तो खरंच म्हणजे त्याला ते T20 फॉर्मॅटमध्ये ते फ्लॅट तो जे टाकतो ना आणि आर्मर्सच जास्त टाकतो कधी कधी ऑफब्रेकपेक्षा, त्यांनी त्याला खूप फायदा होतो. भावाची विकेट घेतली. आपण म्हटलंच होतं की ते एकमेकाला खूप चालले ओळखतात. त्यांनी भावाची विकेटही घेतली आणि 4 ओव्हर 17 रनमध्ये टाकणं हे काही T20च्या हंगामामध्ये काही साधी गोष्ट नाहीये. तर ते त्यांनी करून दाखवलं. चमीरानी खूप चांगली बॉलिंग केली. 2 for 22 त्याचं पृथक्करण होतं मागच्या वेळेला, तर तो नक्की असणार. आवेश खान, मोहसिन खान हे दोघंही असतील असं मला वाटतंय. आणि रवी बिश्नॉय, तो रवी बिश्नॉय एकदा तिथे आला ना की मला असं वाटतंय की यांना खूप व्हरायटी मिळते बॉलिंगच्या संघामध्ये. त्यामुळे हा असा साधारण माझा संघ असेल असं मला वाटतंय. CSKचा संघ जो आहे कसा असेल निलेश? येस, CSK विषयी बोलायचं झालं तर आपण ट्रॅडिशनली बघतोय CSKचा संघ जो पहिला साधारण खेळवतात तोच तो अख्खी टुर्नामेंट ठेवतात अशी त्यांची पद्धत होती. ती पद्धत होती जुन्या कॅप्टनची, जो कॅप्टन मागच्या वर्षी होता. नवीन कॅप्टन आहे, चित्र बदलू शकतं, पण आज मॅच नंबर 7 आहे त्यामुळे 7 नंबर त्याच्यामध्ये दंगा करेल असं वाटतंय. पण साधारण नजर टाकूया काय ओपनिंग कॉम्बिनेशन असणार आहे. ऋतुराज गायकवाड पुन्हा ओपन करणार. पहिल्याच मॅचला रन्स करू शकला नव्हता, 0वरती परत तंबूत परतला होता, पण अगदीच पहिली मॅच होती हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे त्याला वेळ हा नक्कीच दिला जाईल, कारण त्याकडे ॲज अ ओपनर म्हणूनच पाहिलं जात आहे आणि तसंच करावं. साधारण जो कॉन्फिडन्स दिला जातो की तू 4 ते 5 मॅच खेळणार आहेस त्याच्या पद्धतीत तसा कॉन्फिडन्स त्याला देणार आहे. पण ऋतुराज काहीतरी दंगा करणार असं वाटतंय, त्यामुळे आज त्याचा दिवस कदाचित असू शकतो. त्याच्याबरोबर ओपन करेल तो डेव्हिन कॉन्वे, हा पण एक डेव्हास्टेटिंग बॅट्समन आहे. पण जर ऋतुराजची विकेट पडली पटकन तर कसं काय प्रेशरनी होतं हे आपण मागच्या मॅचला बघितलं. मग तिथे कॉन्वे असू दे, रॉबिन उथप्पा असू देत, सगळ्यांची धावपळ झाली होती. पण थोडंफार रॉबिन उथप्पाने धरून ठेवलं होतं. 3 नंबरला बॅटिंग करून 28 रन्स त्यांनी बोर्डवरती लावले होते, त्यामुळे त्याचा 3 नंबर हा कन्फर्म असणार आहे. त्यानंतर येईल मला वाटतं अंबती रायडू, की हा सुद्धा एक उत्तम बॅट्समन आहे. रनआउट झाला होता, पण अंबती रायडूनी म्हणजे माझा पर्सनल सल्ला, मी त्याला जर नंबर आहे माझ्याकडे त्याचा, मी त्याला मेसेज टाकणार आहे की थोडा तू शांत होता. आता तुझं एक उतार वयात आलास, क्रिकेटच्या उतार वयात आलेला आहेस. चिडचिड करणं हे होणं, रनआउट झाला ठीक आहे, समोर जडेजावरती प्रेशर होतो, पण द वे यू रिॲक्ट ऑन फील्ड ते चुकीचा मेसेज पाठवू शकतं आणि त्याच कारणासाठी हा मुलगा भारतीय संघात जास्त खेळू शकला नव्हता. हे आपल्याला
सगळ्यांना माहिती आहे. मग त्याचं आपल्या हरभजन सिंग बरोबर झालेला किस्सा असू दे किंवा कॅप्टन बरोबर झालेला किस्सा असू दे, कालचा जडेजा बरोबरचा असू दे, याने तो जास्त चर्चेत राहिला आहे उगाच या ना त्या कारणाने. पण बॅट्समन जर मला म्हणशील तर मी 100% मला त्याला टीममध्ये खेळवेन आणि आज तो रन्स करणार आहे, याच्यात काही दुमत नाही आहे. त्यानंतर येईल तो स्वतः रवींद्र जडेजा. त्यांनी स्वतःचा नंबर फिक्स करणं गरजेचं आहे, कारण धोनीसारखी फ्लेक्सिबिलिटी त्याच्याकडे नाही आहे. त्याला जर माहिती आहे, तो कसं आहे आदल्या रात्री त्याला ना असा फोन यायचा अगोदर जडू कल खेळ रहा है, त्यामुळे ओके तो माइंड प्रिपेअर असायचा की मला उद्या खेळायचं आहे आणि त्याला त्याचा रोल माहिती होता. पण ॲज अ कॅप्टन जर तो फ्लेक्झिबिलिटीमध्ये अडकला ना तर त्याचा परफॉर्मन्स तो खराब करू शकतो. त्यामुळे त्यांनी त्यात तरी पडू नये. त्याच्यानंतर येईल तो शिवम दुबे. हे एक महत्त्वाचं नाव आहे. मुंबईमध्ये मॅचेस आहेत, मुंबईचा प्लेअर आहे, जास्त काही खरंच करू शकला नव्हता पण त्याकडे पोटेन्शियल आहे, त्यामुळे तो टीममध्ये असण्याची शक्यता आहे. बॉलिंग ऑप्शन पण एक तो आहे, पण मागच्या वेळेस जास्त वापरू शकले नव्हते, रन्सच नव्हते यांच्याकडे, त्यामुळे त्याला विशेष असं काही देऊ शकले नव्हते. पण जडेजानी चांगली बॉलिंग केली होती, 25 रन्स त्याने दिल्या होत्या. त्यामुळे तो आणि हा दोघं जण कॉम्बिनेशनमध्ये एक स्पिन एक पेस बॉलर असं काहीतरी करायला हरकत नाही. त्यानंतर असणारे स्वतः MS धोनी. MS धोनी काय करू शकतो हे मला वेगळं सांगायची गरजच नाही आहे. पहिलीच मॅच 50 करून दिलेलं आहे. पण मला अजून राहून मला हे असं वाटतंय की ह्या 2-4 मॅच नंतर किंवा मिडमध्ये, म्हणजे जशी एक साधारण लीग आपण म्हणतो की प्रत्येकजण प्रत्येकाशी एकदा खेळणार आहे, ते झाल्यानंतर धोनी काहीतरी बॉम्ब टाकणार आहे. तो निवृत्तीची घोषणा या वर्षातच करेल असं मला खूप वाटतंय. म्हणजे त्याचे फॅन्स म्हणतील काही बोलतोस तू, TV बंद करू नका तुम्ही, तसं काही नाही आहे हे मला वाटतंय. कारण मी पहिलेही बोललो होतो की हा बहुतेक कॅप्टन्सी सोडेल आणि तसंच केलं. आदल्या दिवशी त्यांनी सांगितलं की उद्यापासून कॅप्टन नाही, तर असं काहीतरी होईल असं मला वाटतं. पण त्याची ज्या पद्धतीने जबाबदारी घेतो ना, टीमला एका चांगल्या स्थानी ठेवेल आणि मग तो म्हणेल ओके हँडओव्हर करेल की आता इथे आहे, याच्यापासून तुम्ही कॅरी ओव्हर करा. त्यानंतर येणार आहे तो मिचेल सँटनर यांच्याकडे बॅट्समन म्हणून पण चांगला आहे. आपण न्यूझीलंडलाही बघितलं होतं, न्यूझीलंडमध्ये हा बॅटिंगही करायचा आणि लेफ्ट आर्म स्पिनर म्हणून पण चांगला एक बॉलर तो आहे. जडेजा आणि ते दोघं जण म्हणजे एका जायला जर ऑफ साईड लेग साईड दोघंही चांगली फिल्डिंगही करतात आणि तेवढीच चांगली बॉलिंग देखील करू शकतात. त्यानंतर ब्रावो संघात असणारच आहे. आत्ताच त्यांनी 3 विकेट काढल्या होत्या आणि नवीन डान्स त्यांनी चालू केलेला आहे. तशाच पद्धतीने नाचत राहणार आहे, कारण त्याच्यासारखी व्यक्ती त्याचं क्रिकेट एन्जॉय करते आणि मजा करते. 3 विकेट 20 रन देऊन अशा सिच्युएशनला सोपी गोष्ट नाही आहे. तर ब्रावो 100% टीममध्ये असणार. ॲडम माइल्स, तुषार देशपांडे ही 2 नावं असतील. मी परत देशपांडेचं नाव घेतोय, सर्वांनाच माहिती आहे जास्त काही केलं नाही, पण एक आपण ट्रॅडिशन म्हणूया CSG, पटकन ते लोक प्लेयर्स चेंज करत नाहीत आणि काही चूक नव्हती देशपांडेची. चांगला जोरजोरात टाकत होता, विकेट्स पडल्या नाही त्याला, कारण टॉस पण त्यासाठी महत्त्वाचा पॉईंट असतो. जर टॉस जिंकतील हे लोक तर आज त्यांनी पहिली बॉलिंग केला तर देशपांडे दंगा करू शकेल. पण चांगल्या लयीत आहे तो असं मला वाटतं. साधारण हा एक संघ असेल. व्हेरी गुड. अजून एक मला सांगावंसं वाटतं की मी काही प्लेयर्स बरोबर बोलत होतो PYC वरती आणि मला असं लक्षात आलं की त्यातले काही लोक ऋतुराज गायकवाड बरोबर आधी खूप खेळलेले आहेत. तर त्यांनी एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली. ते म्हणाले की मोठी कोणती टुर्नामेंट आली की अनेकदा त्यांनी असं बघितलं की पहिली एखाद दुसरी मॅच हा मनुष्य जरा फेल जातो आणि मग नंतर धावांचा डोंगर रचायला लागतो. तर तो धावांचा डोंगर आता या दुसऱ्या मॅच पासून चालू होणार आहे का ते आपल्याला माहित नाही, आता ते बघायचं आहे. एनिवे हे तुझं जे बोलतोस त्याकरता मोठी इमारत ज्यावेळेस तुम्हाला बांधायची असते ना त्यावेळेस खड्डा खणावा लागतो, खाली जायला लागतं. त्यामुळे तो पहिले खाली जातो आणि मग नंतर मोठी इमारत बनवतो. आणि दोन्ही संघांबरोबर अटीतटीचा सामना होऊ शकतो हे आपल्याला मान्यच आहे. पण एक काळजी यंदा घ्यावी लागणार आहे मात्र. केन विल्यमसनला सुद्धा 12 लाखाचा दंड झालेला आहे स्लो ओव्हरहेड करता. आणि या दोन्ही संघांना लक्षात ठेवावं लागेल की झटाझट ओव्हर्स टाकायच्यात, जास्त वेळ बिटवीन द ओव्हर्स घ्यायचा नाहीये, ह्याची काळजी जरूर घेतील. माझ्या टीमकडे CSKला प्रॉब्लेम नाही, सँटनर आहे आणि रवींद्र जडेजा. जेवढा फास्ट मी बोलतोय तेवढा त्याची 2 ओव्हर होतात सुद्धा. आम्हाला जरा जास्त काळजी घ्यायला पाहिजे कारण पेसमन जास्त आहेत आणि मोठमोठे रनवालेही आहेत. येस. येऊयात आपण टॉप प्लेयर्सकडे. साधारण तुझे टॉप बॅट्समन, बॉलर आणि ऑलराऊंडर काय वाटतं? येस, LSGचा टॉप बॅट्समन KL राहुल असेल असं अजूनही मला वाटतंय. अप्रतिम खेळतो. एकदा त्याला मिडल ऑफ द लेअर त्याचा सापडला ना की मग तो चौफेर त्याची ड्राईव्ह ऑन द राईट ड्राईव्ह बघायला फार मजा येते मला आणि ते आपल्याला आज कदाचित बघायला मिळेल असं मला वाटतंय. चमीरानी पहिल्याच मॅचमध्ये तो बॉल ज्या प्रकारे हलवला ना त्याच्यातून मला असा काहीतरी कॉन्फिडन्स आलाय की तो ह्या एकंदरीतच हंगामात खूप काही कमाल करू शकतो. पहिली मॅच छानच टाकली होती त्यांनी, त्या पलीकडे जाऊन आज तो चांगली टाकू शकेल असं मला वाटतंय. ते विकेट एस्पेशली जर सुरुवातीला बॉलिंग करायला त्याला मिळाली तर त्या विकेटवर तो कमाल करू शकतो. आणि माझा ऑलराऊंडर, टॉप ऑलराऊंडर असणार आहे दीपक हुडा. वा.
तुझे टॉप प्लेयर्स कोण असतील असं वाटतं? येस, CSK कडे माझ्याकडे तसं बघायला गेलं तर अख्खी टीमची नावं दिलं तरी कमीच पडतील माझ्याकडे, कारण तशा पद्धतीची ही प्लेइंग 11 आहेच आहे. पण सुरू करूया टॉप बॅट्समनपासून. मला आज वाटतंय की आज अंबती रायडू दंगा करणार आहे, कारण त्याला रन्स करणार आहे तो, आणि तो एकदा थांबला 5-10 रन्स की तो 50च बोर्डवरती लावतो आणि तो सिंगल जी घेऊ शकतो, चांगले शॉटसुद्धा मारू शकतो, क्लिअर करतो फील्ड आउटफील्ड. त्यामुळे तो चांगला माझ्याकरता वाटतंय की बॅट्समन म्हणून मी त्याचं नाव घेईन. त्यानंतर बॉलरमध्ये म्हणशील तर डेव्हन ब्रावो, कारण आत्ताच त्यांनी करून दाखवले, 3-3 विकेट घेतलेल्या आहेत आणि तो नंतर फर्स्ट चेंज सेकंड चेंज ज्यावेळेस येतो, बॉल थोडासा जुना झाला असतो पण तो जे काय बोटं त्यावरती फिरवतो ना, लाजवाब, अप्रतिम चेंज ऑफ फेस त्याकडे. डिस्गाईज म्हणजे इतका डिस्गाईज आहे की सेम पळत येतो पण थोडंसं काहीतरी 2 बोटातलं अंतर वाढवेल, रिस्ट फिरवेल, उलटाच टाकेल, व्हरायटी खूप आहे. त्यामुळे तो एक बॉलर म्हणून चांगला मला वाटतोय. त्यानंतर ऑलराऊंडरकडे जर यायचं झालं तर या टीममध्ये जडेजाच्या व्यतिरिक्त ऑलराऊंडरची गाडी पुढे जाऊच शकत नाही, कारण त्याच्यासारखा ऑलराऊंडर या टीममध्ये आहे. त्यामुळे जडेजाचं नाव घेईन. कारण हे आपण टॉप ऑलराऊंडर्स आणि हे बघतोय. कारण प्रेडिक्शन तुझं काय असेल, काय कितीपर्यंत रन्स जातील असं वाटतं? दोन्ही संघ त्यांना जिंकण्याची खूपच इच्छा दोघांनी आता, कारण दोघांनी पहिली मॅच घालवलेली आहे आणि एकंदरीत विकेट तू जे म्हणालास त्या सर्व गोष्टींकडे पाहता मला असं वाटतं 175 ते 185 ह्याचं चान्सेस खूप आहेत. अगदी खरं आहे. 175 185 पर्यंत काहीतरी धावसंख्या जाऊ शकते. तशा प्रकारचे विकेट आहे, तशा प्रकारचं हे आउटफील्ड आहे, तशा प्रकारची बॅटिंग लाईनअप दोघांकडे आहे. मी बॅटिंग बोलतोय कारण 175 टार्गेट ठेवणार, त्यामुळे तुम्हाला पहिल्यांदाची टीम बॅटिंग करेल त्यांना हे रन्स करावे लागतील. तर 175 185 पर्यंत टार्गेट जाऊ शकतं. हे झालं आजच्या मॅचविषयी. एवढंच. उद्याच्या मॅचविषयी थोडंसं तुम्हाला सांगूयात. उद्याला मॅच होणार आहे ती KKR आणि पंजाब या 2 संघांमधली मॅच असणार आहे. उद्या परत संध्याकाळी 7:30 वाजता ती मॅच आहे आणि ती खेळून जाणार आहे वानखेडे स्टेडियमवरती. त्यामुळे पुन्हा मुंबईमध्येच आपण असणार आहोत, वानखेडेवरती ही मॅच बघणार आहोत. तर त्या मॅचचं विश्लेषण घेऊन आम्ही उद्या संध्याकाळी 4 वाजता तुमच्यासमोर येतोच आहोत. तोपर्यंत पाहत राहा फक्त सकाळ.